नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र घाणेकर. आतापर्यंत पोएम कटरच्या लास्ट 2 भागांमध्ये मी थोड्या सिरियस कविता घेतल्या होत्या. आता एकदम साधी आणि सरळ आणि सर्वांचा आवडता विषय घेऊन आलो, पाऊस. मूळ कवितेकडे जाण्याआधी थोडीशी एका छोट्याशा कवितेतली एक छोटस कडवं घेतो. टपटपणाऱ्या पावसाला सार ठाऊक, तुझ्या माझ्यात नक्की चाललंय काय. एक छत्री आणि त्यात आपण दोघं, एक छत्री त्यात आपण दोघं, पहिल्या पावसात नक्की घडतंय काय. टपटपणाऱ्या पावसाला सार ठाऊक, टपटपणाऱ्या पावसाला सार ठाऊक. मूळ कवितेकडे वळतो. कवितेचं शीर्षक आहे पाऊस, कविता आणि ती. पाऊस म्हटलं की कविता आलीच, पाऊस म्हटलं की कविता आलीच, आणि माझी कविता म्हटलं की ती आलीच. पावसात बहर फुलांचा, पावसात बहर फुलांचा रंग हिरव्या गवताचा, पावसात बहर फुलांचा रंग हिरव्या गवताचा. तसा कवितेत बहर प्रेमाचा, तसा कवितेत बहर प्रेमाचा रंग गुलाबी यौवनाचा. कधी आवडते पावसाची सर तिला, कधी आवडते पावसाची सर तिला, कधी असतो बघ नुसता चिखल सारा. जसं कधी ओघळतं हसू तिच्या गालावर, जसं कधी ओघळतं हसू तिच्या गालावर, कधी फुटतो रागाचा पारा तिच्या नाकावर. माझ्या कवितेतली ती तिला फार आवडते, माझ्या कवितेतली ती तिला फार आवडते. धो धो पाऊस आणि त्यात तिची दात मला चिंब चिंब भिजवते. कळतो तिला मातीचा गंध, कळतो तिला मातीचा गंध, माझ्या कवितेतला तो मुक्त छंद. कळतो तिला मातीचा गंध, माझ्या कवितेतला तो मुक्त छंद. माझं मन तेवढंच तिला कळत नाही, माझं मन तेवढंच तिला कळत नाही. कधी कधी ढग भरून येतात, कधी कधी ढग भरून येतात, पण ते बरसत नाहीत, पण ते बरसत नाहीत. थँक्यू.